नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा लोंढे बळीराजा प्रोडक्शन चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे। तर मित्रांनो, आपण बघणार आहोत आज ऊसाची शेती। तर बघा मित्रांनो, आपण ही ऊसाची शेती अर्धा एकर रानामध्ये हा ऊस लावलेला आहे। तर मित्रांनो, आपण ही ऊसाची म्हणजे अंतर, तर हे अंतर 4 फुटावर अंतर केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला याच्यात निंदन म्हणा किंवा खत टाकणं म्हणा, फवारणी म्हणा किंवा आऊत हाणताना म्हणा, जेणेकरून काय आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे किंवा आपला ऊसा खराब झाला नाही पाहिजे बैलाच्या पायाने वगैरे। तर मित्रांनो, आपण हा ऊस अर्धा एकर रानामध्ये बरंचसं काही याच्यामध्ये उन्हाळी पीक म्हणजे आपण तुरीचं दोन्हीच्या मधात म्हणून तुरीचं याचं मिरच्याचं आपण उत्पन्नसुद्धा घेऊ शकतो मित्रांनो। तर मित्रांनो, आपण अर्धा एकर रानामध्ये हा ऊस लावलेला असून या ऊसाचा खर्च जर पाहत गेलं मित्रांनो तर काहीच नाही। तर मित्रांनो, एक दोनदा आपण फवारणी करतो याच्यावर किंवा 2 वेळेस आपण याच्यावर खतसुद्धा वापरतो मित्रांनो। सिंगल सुपर फॉस्फेट म्हणा किंवा युरिया म्हणा किंवा हे दोन्ही मिक्स करून आपण याच्यावर खत वापरून योग्य ती चांगली अशी काळजी घेऊन आपण हा ऊस आपण आपल्या बळीराजा रसवंतीकरिता उपयोगी आणतो, जेणेकरून आपण उन्हाळ्यामध्ये 4 ते 5 महिन्यामध्ये जानेवारी ते मेपर्यंत म्हणजे आपण अर्धा एकर रानामध्ये 2 ते 4 लाखाचं उत्पन्न काढू शकतो मित्रांनो। तर आपले बरेचसे काय शेतकरी मित्र म्हणत असतात की बाबा ऊसाची शेती फार कठीण आहे, म्हणजे याच्यासाठी की बाबा डुकर म्हणा, रोई म्हणा खूप त्रास देतात याच्यासाठी। तर मित्रांनो, आपली अशीच सुरुवातीला आपली अशीच कंडिशन होती की आपल्याला इथे कोणत्याच प्रकारची काही अडचण भागू लागली, म्हणजे राखण्याची म्हणा, सांभाळण्याची म्हणा। तर मित्रांनो, आपण सुरुवातीला याच्यामध्ये आपण तार बांधला व ताराच्या आधारे आपण याच्यावर एक एक काठी लावली सुरुवातीला। त्याच्या बाद आपण करंट त्याला संध्याकाळून करंट सोडला, म्हणजे जेणेकरून येणारे पक्षी म्हणा येताना प्राणी म्हणा ते मचकले पाहिजेत, त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे। त्याच्यामुळे आपण ही अशी पद्धत करून हा ऊस आपण लावलेला आहे। तर मित्रांनो, या दुसऱ्या पिकापेक्षा हे ऊस म्हणजे हा इतका सोपा व चांगल्या पद्धतीचं पीक आहे आणि खूप काय अडचणीचं ना किंवा खूप काय कमी याचं आहे। तर मित्रांनो, आपलं चॅनल जर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा आणि सपोर्ट करा, जेणेकरून अशी शेतीशी निगडीत नवीन व्हिडिओ करण्याची आपली उत्सुकता वाढेल। धन्यवाद।